6 म्हयन्यांत फ्लेक्स इंजिन सक्तीचे करतले. देशात फ्लेक्स इंजिनाच्यो बायक्स आनी स्कूटरी हाडल्यात. तुमच्यान पेट्रोल वा इथेनॉलूय वापरूं येता. इंधनाचे समस्येचेर केंद्रीय येरादारी मंत्री नितीन गडकरीन उपाय सांगलो. भारतात इंधनाचे दर मळबाक तेंकल्यात. लोक बेजारल्यात. हो प्रश्न कसो सुटाव करतले असो प्रश्न पत्रकारांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरीक विचारिल्लो. ताचेर ताणें उपाय सुचयतना सांगलें, गाडयो पेट्रोल वा इथेनॉलाचेर चलो येतात. इथेनॉल 65 रुपयांनी लिटर मेळटा. गोंयांत ते फ्लेक्स इंजिनाच्यो गाडयो सक्तीच्यो करतले. आयकात केंद्रीय येरादारी मंत्र्याक. त्याच्यावर सोल्युशन हेच आहे की आपल्या देशात 80% फ्युएल इम्पोर्ट होतं. आता आपल्या देशामध्ये हळूहळू मी फ्लेक्स इंजिन आणतोय. फ्लेक्स इंजिनच्या बाईक आणि स्कूटर आणल्या आहेत. त्याचा अर्थ असा की तुम्ही 100% पेट्रोल और 100% इथेनॉल वापरू शकता. इथेनॉल 65 रुपये लिटर आहे. आता टोयोटो कंपनीने युरो 6 इमिशन नॉर्मवर आपले व्हेकल आता ते लवकरच लॉन्च करणार आहे आणि 6 महिन्यात आम्ही फ्लेक्स इंजिन मॅन्डेटरी करू. तेव्हा पेट्रोलच्या ऐवजी आपण इथेनॉल वापराल ते स्वस्त आहे. तेव्हा आपल्या देशात अल्टरनेटिव्ह फ्युएल निर्माण करणं आणि इम्पोर्ट फ्युएलवर डिपेंडंट कमी करणं हाच त्याच्यावरचा मार्ग आहे आणि तोच आमचा प्रयत्न सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट गोवा 365.